हॅलो फ्रेंड्स, BFC इंग्लिश या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 9वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 3.2 द फॉल ऑफ ट्रॉय या लेसनचे वॉर्मिंग अप चिटचॅट अभ्यासणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 3.2 द फॉल ऑफ ट्रॉय वॉर्मिंग अप चिटचॅट. क्वेश्चन नंबर 1. डू यू नो स्टोरीज फ्रॉम एनी इपिक्स ऑर मॅथॉलॉजिकल पोएम्स? तुम्हाला महाकाव्यातील किंवा पौराणिक पोएममधील स्टोरीज माहिती आहेत का? आन्सर: यस, आय नो स्टोरीज फ्रॉम इपिक्स ऑर मॅथॉलॉजिकल पोएम्स. नेक्स्ट क्वेश्चन. हू इज युअर फेवरेट मॅथॉलॉजिकल कॅरेक्टर? व्हॉट डू यू लाईक अबाउट दॅट कॅरेक्टर? कोणते पौराणिक पात्र तुमचे फेवरेट आहे? त्या पात्राबद्दल तुम्हाला काय आवडते? हनुमान इज माय फेवरेट मॅथॉलॉजिकल कॅरेक्टर बिकॉज ऑफ हिज ब्रेवरी. नेक्स्ट क्वेश्चन. हू इज युअर फेवरेट वॉरियर? तुमचा आवडता योद्धा कोण आहे? आन्सर: कर्ण इज माय फेवरेट वॉरियर. इफ यू कुड विजिट अ प्लेस इन द एशियंट वर्ल्ड और द mythological world, which place would you choose? Which event would you like to see? जर तुम्हाला पौराणिक जगात जाण्याची संधी मिळाली तर तुम्ही कोणतं ठिकाण निवडाल व त्या ठिकाणी कोणता इव्हेंट तुम्हाला पाहायला आवडेल? Answer: I would like to visit Kurukshetra and like to see war between Kauravas and Pandavas. Building a story. Form groups of 8. The group leader prepares slips of paper for each of the 7 points given below and distribute them among the others. The group sits in a circle, talking their seats according to the number on the slip they have. Then each one complete the sentence on his or her slip without sharing it with the others. The group leader collects the slips and reads all the sentences aloud as one continuous passage. Does the story make sense? The group then works on the story to make it more meaningful and इंटरेस्टिंग. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्टोरी बनवण्याचा हा प्रश्न दिलेला आहे. ही एक ग्रुप ॲक्टिव्हिटी आहे. या ठिकाणी एक विद्यार्थी ग्रुप लीडर असेल व त्याच्या ग्रुपमध्ये इतर 7 मेंबर्स असतील. प्रत्येकाला तो पेपर स्लिप देईल व त्याच्यावर प्रत्येक विद्यार्थी पुढीलप्रमाणे वेगवेगळे सेंटेन्स तयार करेल व त्या सेंटेन्सपासून स्टोरी तयार होते का ते बघितले जाईल व सर्व ग्रुप मिळून त्या स्टोरीला इंटरेस्टिंग व मिनिंगफुल करण्याचं काम केले जाईल. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला दिलेला आहे. 1. Once there was a little girl. 2. Who lived in a small house. 3. She ate what her mother made. 4. She went to her school daily. 5. There she saw her friends. 6. She was happy and contented. 7. That is why she never misses school. या प्रकारे मित्रांनो सेंटेन्स घेऊन आपल्याला स्टोरी बिल्ड करायची आहे. तुम्ही या प्रकारचे सेंटेन्स बनवून एक मिनिंगफुल स्टोरी बनवा. अशा प्रकारे मित्रांनो वॉर्मिंग अपमधील प्रश्न आपले पूर्ण होतील. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.